मुकुलजी रोधी यांची 2019 ला त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये बंदी उठवण्याच्या संदर्भात आपल्या बाजूने भक्कमपणे बाजू मांडावी म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती झाली. ती नियुक्ती झाल्यानंतर गेल्या 2 वर्षात सुप्रीम कोर्टाच्या 5 जजेसच्या खंडपीठापुढे या संदर्भातली एकही त्या ठिकाणी आत्तापर्यंत सुनावणी झाली नाही. ही सुनावणी तातडीने झाली पाहिजे त्याच्यासाठी राज्य सरकारला आमची विनंती आहे, त्यांनी तातडीने प्रयत्न करावेत. आणि याला धरून दुसरी बाजू म्हणजे 2011 त्या ठिकाणी जयरामजी रमेश हे त्या ठिकाणी मंत्री असताना आमच्या बैलाला प्रामुख्याने त्यांनी पाळीव प्राण्यांच्या ऐवजी वन्य प्राण्यांमध्ये त्याचा समावेश केला. त्याच्यामुळं बैलाच्या संदर्भातला जो मुद्दा आहे की गाय जर आमची पाळीव प्राणी असेल तर बैल बी आमचा पाळीव प्राणी असू शकतो, मग त्याला त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून कायद्यामध्ये बदल करून बैलाला पाळीव प्राणी केला तर हा आमचा बैलगाडा शिर्कीचा मार्ग मोकळा होणार आहे. आणि आम्ही निर्णय केलेला आहे बैलगाडा मालक हा आमचा नेता, आम्ही त्याचे कार्यकर्ते, या माध्यमातून हा आमचा लढा सुरू झाला. नेमकं कशामुळं वर्षानुवर्षाचा हा लढा पूर्ण होत नाही, काय नेमकं कारण? राजकारण कुठं अडवलं नाही, याच्यामध्ये राजकारण अडवून नसून काही तथाकथित व्यक्तींनी जाणून हा प्रयत्न केलेला आहे. आणि हा बैलगाडा मालक आणि शेतकरी बांधवांसाठी अतिशय अस्मितेचा आणि आनंदाचा क्षण असणारा हा बैलगाडा स्पर्धा जे आहे त्या सुरू होण्यासाठी आमचा गाडा जो आहे तो बाळाभाऊ असतील, देवेंद्रजी असतील यांच्या माध्यमातून आम्ही केंद्राच्या मंत्र्यापर्यंत भेटून हा बैलगाडा सुरू करण्यासाठी ताकदीने सर्व बैलगाडा प्रयत्न करू. नेमकी काय अडचण निर्माण होती ही सगळी शर्यती ज्या वेळेला बंद होती मागं जायचं म्हटल्यानंतर त्याला येणारा खर्च किंवा त्या पद्धतीची असलेली भावना काय नेमकं आता काही मुळातच आता गाई सांभाळावं लागतं, गाईचं बछडं सांभाळावं लागतं, गोरक्षणाचा कायदा आहे आपला आणि त्यामुळं पर्यायाने बैल सांग हा देखील सांभाळावा लागतो. कायद्यामध्ये झालेल्या तरतुदीप्रमाणे फक्त गोळू सांज आणि बुल हा संरक्षित केलेला आहे, गाईच्या बछडं असेल, कालवड असेल, स्वतः गाई असेल, वासरू असेल याला काही संरक्षित केलेलं नाही. संरक्षित कायद्याप्रमाणे तो एकतर त्याचं प्रदर्शन मानलं नाही पाहिजे किंवा त्याचा खेळ मानला नाही पाहिजे. याचा आधार धरून पेटा संघटना कायदेशीर कोर्टामध्ये गेलेले, त्यांनी त्याच्यावर मनाई घेतली, बैलाचा छळ कसा होतो हे पटवून दिलं. आणि हे सर्व करत असताना गेले 7-8 वर्ष शेतकरी त्या बैलाला जीवापाड बघतो, त्याचा दुरुस्ती येणारा खर्च उचलतो. अक्षरशः काही शेतकरी असे जे बैलाला काजू बदाम खायला घालतात, गव्हा तुपातलं खायला घालतात, घरातल्या पोराला एवढं सांभाळणारा एवढं त्या बैलाला सांभाळतात आणि त्याचा होणारा दरडोई खर्च त्या बैलावर आजही सांभाळला जातो. नुसतं बैल हा महत्त्वाचा नाही, बैलाबरोबर गाई सांभाळली जाते, गाईचं त्या ठिकाणी वासरू होतं आणि वासराला त्या ठिकाणी सांभाळून त्याच्यापासून उपजीविका चालते. पण एकंदरीत या सगळ्या प्रक्रियेमुळं आता सर्वसामान्य शेतकरी जो 1-2 गाया पाळून ती माणसं विकायचा किंवा ती चांगले गोरे विकायचा त्याच्यापासून ते उत्पन्न थांबल्यामुळं या गोवंशावर आता बाधा आली. राजकारणाचा मुद्दा निर्माण झाला, एकंदरीतच बैलाचं राजकारण कुठं आडवं आलं आणि काय नेमकं म्हणलं? बैलगाडा शर्यत ही 400 वर्षाची परंपरा आहे. आमच्या शेतकऱ्याला ते समजत नाही ज्यांनी कोणी हा पाळीव बैल जंगलीत घातला, काही दिवसात किंवा काही मिनटं तासात त्यांनी हा घातला, त्यांनी तो काढावा पाहिला. कारण आमच्या लोकांना ते, शेतकऱ्यांना ते समजलं नाही. आणि असं अशी परिस्थिती आहे का आमचं सर्वसामान्य शेतकऱ्यांचा हौसा महोत्सवाचा खेळ हा बैलगाडा शर्यत आहे. शहरातले सिटीतले लोक बालगंधर्व असेल, नाट्यगृह असेल, या ठिकाणी मनोरंजन करतात. आमच्या शेतकऱ्यांना जायचं कुठं?